पहिले आपल्याला काय करायचं आहे, एक जुडी लाल माठ आहे ती सगळी पहिल्यांदा या बॉलमध्ये घेऊन घ्या. एक मोठा चमचा आलं लसणाची पेस्ट, ओवा साधारण 1 चमचा छोटा, हातावरती छान कुस्करायचा. कुस्करल्याने त्याचा फ्लेवर त्याच्यात पूर्ण उतरतो आणि हा स्प्रिंकल करायचा. 1 छोटा चमचा जिरं, गरम मसाला 1 चमचा छोटा, हळद पाव चमचा. मी इथे बारीक चिरलेल्या 2 मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या आपल्याला जसं तिखट हवं त्याप्रमाणे मी बारीक चिरून घेतलेली आहे मिरची. चवीनुसार मीठ. आणि आता मी हे छान हाताने सगळं कुस्करून घेणार आहे, म्हणजे ह्या लाल माठाच्या भाजीला हे सगळे मसाले छान लागतील. आता काय करायचं, बेसनाचं पीठ घ्यायचं, कारण आपल्याला वडी तयार करायची आहे. सो हळूहळू बेसनाचं पीठ त्याच्यामध्ये ॲड करायचं. मी पहिले अर्ध घेतलेलं आहे, पण मिक्स करण्याच्या आधी काय करायचं आहे, 1 चमचा त्याच्यामध्ये तेल म्हणजे मोहन घालायचं आहे. आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. साधारण आपण जे बेसन घेतलं आहे ना, ते 200 ते 250 ग्रॅम घेतलेलं आहे. पुन्हा थोडंसं बेसनाचं पीठ आणि आता थोडंसं पाणी. काय होतं, आपण लाल माठ जेव्हा वापरला आहे तेव्हा पाणी त्याच्यामधलं आहेच, पण थोडंसं पाणी, कारण त्याचा आपल्याला एक छान असा डो बनवायचा आहे. हा सगळा डो तयार करायच्या आधी आपण काय करायचं आहे, म्हणजे जेव्हा तयार करतोय तेव्हा गॅस ऑन करायचा आहे. मी इथे स्टीमर घेतलेला आहे, इथे चाळणी आहे आणि त्याला मी छानपैकी तेलाने ग्रीस करून घेतलेलं आहे आणि आतमध्ये पाणी ठेवलेलं आहे. गॅस ऑन करूया, थोडंसं त्याला बॉईल होऊ दे, तोपर्यंत ह्याचा डो तयार करून घेऊया. हाताला तेलाने ग्रीस करायचं. हा जो गोळा तयार केला आहे तो छानपैकी 2 भाग करून घ्यायचे त्याचे आणि अशा प्रकारे तो ना व्यवस्थित फ्लॅट करून घ्यायचा. असा गोळा मोठा करायचा, त्याला थोडासा थापायचा आणि हे अशा प्रकारे आपल्याला स्टीमरच्या चाळणीवरती, ज्याला आपण तेल लावून घेतलेलं आहे त्याच्यावरती ठेवायचं आहे. तसाच दुसरा करून घ्यायचा. ही चाळणीवरती ठेवूया, झाकण ठेवायचं आहे. आपण 10 मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे. आपण काय केलं होतं, स्टीमरमध्ये ज्या वड्या आपण लाल माठाच्या तयार करून घेतल्या होत्या त्या वाफवण्यासाठी ठेवल्या होत्या. मी 10 मिनटं झाली त्याच्यामुळे गॅस बंद केला होता. तर काय करायचं आहे, वड्या आपल्याला काढून एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. गरमागरम अशा या लाल माठाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. आपलं वाटणही झालेलं आहे. फक्त काय करायचं आहे, हे थंड होण्याची थोडीशी वाट पाहायची आहे. वडी छानपैकी थंड झालेली आहे आणि आता आपल्याला तिला काय करायचं आहे, कापून घ्यायचं आहे.